इकडे दाखव असं सगळ्या बाजूने. दाखव एकदा हे करून खोलून दाखव नाही एकदा ते. तसं नाही. कॅमेरा फोटो. फोटो खोलू. हां ओके आता करता. ही अशी घडी घालायची. आता त्रिकोण होईल. हां त्रिकोण झाला. परत त्रिकोण परत खोलायची. हा मग असं खोल सेंटर. हा सेंटरला घडी घालायची. हे दाबायचं. हे असं एवढं घ्यायचं. या लाईन बरोबर घ्यायचं. परत अशी तसेच परत पलीकडून. चौकोनी चारी बाजूनी करायची. चारही बाजूनी कोपरे दुमतून घ्यायची आहे की नाही. कोपरे दोन पलटी मारायची. आता पलटी मारली ना. पलटी मारायची. हा पलटी मारली. हा असं करायचं. परत दुमतून घ्यायचं नाही घरी. दोन घ्यायचं. पलटी मारायची. परत पलटी मारायची. पलटी मारायची. असं होईल. हा मग या इथं कप्प्यामध्येच घ्यायचं. असं हा हे असं दाखी जाईल थोडं. हा हे असं हा कसं कशी. हा बरोबर. हा मार द्यायची पलटी. हा हे असं हा पलटी मारायची. हे असं करायचं. दुसरी बाजू. दुसरी बाजू. दुसऱ्या बाजूला बी पलटी मारायची. दुसऱ्या बाजूला बी पलटी मारायची. हा आता कसं झालं तिकडून दाखवेन ते. हा हे असं होईल. हा मग हे असं इकडून हे दगडी सोडायच्या थोड्या. असं करायचं. मग मागून हे असं करायचं. हे झालं ना. आणि मग हे असं करायचं इकडून. आणि मग असं याला असं याच्यात गुतायचं. आणि हे इथं दाबायचं. झालं का. ओके ओके ओके.